तर गृहिणी या आपल्या चॅनलवरती परत एकदा तुमचं स्वागत करते. हा माझा मार्बलचा देव्हारा आहे. आपण आज देवाची मांडणी कशी करायची तो व्हिडिओ पाहणार आहोत. मार्बलच्या देव्हाऱ्याला पायऱ्या येत नाही, तर मी हे कडप्प्याचा तुकडा होता पडलेला, त्याचं हे जे आकार आहे त्या आकारात तो कडप्प्याचा तुकडा कापून घेतला व त्याच्या खाली प्लायवूडच्या अशा दोन दोन पाट्या ठेवल्या, त्यामुळे अशा 1, 2, 3 व 4 आणि खालची 1, 5 अशा 5 पायऱ्या आपल्या देवाऱ्याला झालेल्या आहे. तर आता आपण देवाऱ्याची देवाची मांडणी यामध्ये कशी करायची ते पाहूया. तर मी मार्केटमधून हा 1 मीटर कपडा आणला, तो 120 रुपये मीटरचा होता. त्याला ही लेस लावली, ते 1 मीटरमध्ये 2 कपडे तयार आपले झाले. तर लेस लावल्यानंतर आपला हा कपडा असा दिसतो. तर वरच्या पायरीपासून सुरुवात करायची. वरच्या पायरीवर एकदम मध्यभागी आपल्याला जो तुमची इच्छा आहे तो फोटो तुम्ही ठेवू शकता. माझी या देवीवर जास्त भक्ती आहे, त्यामुळे मी तो फोटो नेहमीच असतो माझ्या देव्हाऱ्यामध्ये. त्यानंतर आपली कुलदेवी, या साईडने महादेवाचा, महादेवाची पिंड या साईडने, महादेवाचे पिंड ठेवताना तिचा जो हा भाग आहे तो नेहमी उत्तरेला ठेवावा. आता तसं जर पाहिलं तर या कुलदेवीच्या या पायरीवर आपलं कुलदैवत, आमचं कुलदैवत खंडोबा आहे, त्यामुळे ते असायला हवं. परंतु माझी जास्त भक्ती हे सप्तशृंगीच्या देवीवर आहे, त्यामुळे ही जागा मी तिच्यासाठी ठेवलेली आहे व या ठिकाणी खंडोबा. त्यानंतर वरच्या पायरीवरच 2 नंबरवर गणपती व त्या शेजारी बाळकृष्ण, व त्यानंतर खालच्या पायरीवर मध्यभागी तांदूळ व त्यामध्ये अन्नपूर्णा, व दुसरे जे आणखी देव असतील ते याप्रमाणे ठेवून घ्यायचे. बाळकृष्णाला ड्रेस, हार व मुकुट. हा मुकुट मी घरीच केलेला आहे. आता खालच्या पायरीवर कासव, कासवाचं तोंड हे उत्तरेला व त्यामध्ये थोडंसं पाणी, या साईडने घंटा, इथे प्रसादाची वाटी, त्यानंतर एका तांब्याच्या भांड्यात पाणी व त्यावर झाकण. तर आता काचेची मूर्ती असल्यामुळे या देवीला आपल्याला ओलं कुंकू लावायचं. गणपतीला अष्टगंध, त्यानंतर देवीला कुंकू, व हळद,
महादेवाला आपल्याला भस्म लावायचं, परंतु ते या साईडने वही अर्धांगी इथे कुंकू व हळद यांनी महादेवाला नेहमी पांढरस फूल वाहायला हवं. लाल फूल महादेवाला चालत नाही. आता गणपतीला व कृष्णाला अष्टगंध आणि खंडोबाला हळद, देवीला हळद कुंकू आणि देवांना अष्टगंध, देवाला कुंकू वाहायचं नाही. अष्टगंध देवासाठी फुलाचंही तसंच आहे. महादेवाला पांढरं फूल चालत नाही, हे सॉरी लाल फूल चालत नाही. लाल फूल गणेशाला दिवा नेहमी आग्नेयेला लावायचा, दिव्याला कुंकू, त्यानंतर ही रांगोळी, ही गोपद्म आहे, त्यानंतर स्वस्तिक आणि लक्ष्मीची पावलं, महादेवाचं ओम नमः शिवाय हे वाराची रांगोळी आहे. त्यावर कुंकू वगैरे टाकायचं, देवाला प्रसाद ठेवायचा. तुम्ही पाहू शकता तर याप्रमाणे ही देवाची मांडणी करायची. देवाला जास्त खूप सारे देव नको, देवाराच्या वरती माझे फक्त हे तीनच फोटो आहे. हे आदमापूरचे बाळू मामा, राधा कृष्ण आणि सत्यनारायणाचा फोटो आहे. कृष्णाच्या वरती नेहमी मोरपीस हे असायलाच हवं. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच आणखी नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी लवकर घेऊन येईन. तर पुढचा व्हिडिओ आपला आता मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार येत आहे, तर त्या गुरुवारची पूजा कशी करायची, विधिवत पूजा, हे मी तुम्हाला सांगणार आहे. सबस्क्राईब करा. धन्यवाद.